तर आता आपण एंट्री केली आहे, आता आपण एंट्री करतो ना. वेलकम टू शिवनेरी. चल पटापट. महादरवाज्यातून एंट्री केल्यानंतर आता आपल्याला दुसरा दरवाजा लागलाय. बघूया कोणता आहे तो. थोडा लांब आहे तिकडे. तो दुसरा दरवाजा लागलाय, तो आपल्याला लागलाय गणेश गेट, गणेश दरवाजा. पहिला होता महादरवाजा, दुसरा आहे गणेश दरवाजा, आता तिसरा बघूया. इथून व्ह्यू आपल्याला असं दिसत. तर आता आलो आपण पीर गेट. पीर गेट दरवाजा, पिराच्या दरवाज्यापाशी आलो आता. तिसरा दरवाजा आहे पिराचा दरवाजा. पुढे बघू शकता पोरांची सहल आलेली आहे. खूप असं निसर्ग चांगलं आहे इथे. अख्खं हिरवंगार आहे. तर ह्या जुन्या पायऱ्या आणि हे नवीन, हे नवीन केलेले आता गेला वरतो. आम्ही जुन्या पायऱ्याने वर आलो, नव्याने नको म्हणलो. बघू जरा जुने. आता पण हत्ते दरवाज्यातून एंट्री केलेली आहे गडाला. आतापर्यंत चार दरवाजे झाले. कोण दोन दोन दगडे जॉईन करायचं लॉक, जुन्या काळातली सिस्टीम. आणि हा खाली असा सुंदर नजारा पुढे दिसतोय, तो डॅम्प आहे. अजून वरती जाऊया आताशे मधीचे आपण. समोर दिसत आहे अख्खा अंबर खाना. सध्या थोडा पडला थोडा विषय आहे. आणि बघा ट्रीप आलेली आहे छोट्या पोरांची. नमस्कार मित्रांनो, चवन बंधू चॅनलवर तुमचं परत स्वागत आहे. तर आज आलो आहे आपण जुन्नर इथल्या शिवनेरी किल्ल्यावर, जिथं आपले सगळ्यांचे लाडके, महाराष्ट्राच्या लाडके श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा किल्ला आज आम्ही पाहणार आहोत आणि व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहोत. तर हा ब्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ आवडल्यास नक्की काय करायचं आहे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्नरमध्ये आम्ही दोन दिवस आहे. इथले ठेवू, इथलं आम्ही लेण्याद्री गणपती, ओझरचा गणपती, अजून एक नाणेघाट, भरपूर पॉईंट करणार आहे आम्ही. तर अख्खे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा ते सगळे आणि सांगा कसे आवडलेच. तर चला ब्लॉगपर्यंत, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तो वरती गडाकडे जायला असा सुंदर रस्ता आहे, एकदम स्वच्छ ठेवलं आहे आणि बॅरिकेड पण लावलेत. इथून तिथून बघू शकता सगळं सपाट आहे, एवढं काही चढ उतार नाही आहे. तर आता आलो आहे आपण जिथं आपल्या लाडके छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता त्या ठिकाणी.
तर तुम्हाला ते पाळणं वगैरे दाखवतो. जरा पोरांची सहल आहे तिथं. मराठी शाळेने हेल्या भारी ठेवलं. इंग्रजी शाळा पिकनिकला इकडे तिकडे नेतात, त्यापेक्षा मराठी शाळा इकडे नेते. आपले गड किल्ले दाखवते. वा सलाम आहे त्यांना. खाली ते जे दिसते ती आहे कमानी टाकी. गडावर भरपूर टाके आहे. तर हे स्वयंपाकाचं आहे भांड. इथून लाकडं घालून जाळ लावायचे आणि इथं जेवण बनवायचे भांड वगैरे ठेवून ना. आणि इकडे तुम्हाला काही अवशेष दिसतील. तर ही बघा सोय वॉशरूम, जुन्या काळातले वॉशरूम. काय डोकं लावलं असेल. आता सध्या पुढं खूप गर्दी आहे आतमध्ये जायला. सगळ्यांची सहल आलेली आहे बाबू. सहलच जास्त आहे. जास्त करून अख्खी मराठी मीडियम आहे ना. मराठी मीडियमचं एवढं लय भारी वाटतं मला की हे सहल गड किल्ल्यांवर नेतात. सलाम आहे बाबा तुम्हाला. मराठी झालं एकच गडावर सगळीकच तुम्ही बघू शकता. स्वच्छता आणि हिरवा म्हणजे ग्रीनरी ग्रीनरी ग्रुप आहे. वातावरण खूप चांगलं आहे. तर ह्या बदामी टाकी. तर आता आपण चाललोय कडेलोट पॉईंट. का हा पॉईंट जसा आहे जसा रायगडावर टकमक पॉईंट आहे. जर स्वराज्यमध्ये कुणी गद्दारी केली तर ह्या पॉईंटवर ना खाली टाकल्या जायचं, टाकून द्यायचे. तर बघूया चल. तर समोर दिसत आहे कलेलट पॉईंट. तो सध्या आता बांधलेला आहे. तर इथून कडे लोट पॉईंट आहे. इथून लोटून द्यायचे मी स्वराज्याचे गर्दादी करेन त्यांना. तर इथं आपले लाडके जिजाऊ माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा लहानपणीचा प्रतिमा आहे. तर आता मी शिवनेरी गडवर आहे. कसा वाटला किल्ला? नंबर एक मस्त किल्ला आहे. तुम्ही अवश्य येऊन भेट द्या. खूप छान वातावरण आहे आणि पाहण्यासाठी पण खूप छोटे छोटे स्पॉट आहेत. पण चांगले आहे. चांगले आहे गड. एकदम स्वच्छ ठेवलं आहे. स्वच्छ गड आहे.
म्हणजे जसा गड पाहिजे इथं सगळी व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, दगडी व्यवस्था आहे, गड पण व्यवस्थित आहे, अख्खं स्वच्छता भरपूर आहे इथं। तरी गडाला नक्की भेट द्या, गडाला भेट द्या, सगळं स्वच्छ वातावरण आहे, तुम्ही पण स्वच्छता राखा, येऊन बाटल्या भेटल्या इथं टाकायचं काम करू नका। पोर आलेत का चालत मगाचे पुरा डॅम पे तो तळे आकर। आता आपण चाललंय शिरकाई देवीच्या मंदिराकडे। समोर जे दिसतंय ते शिवाई देवीचं मंदिर आहे इथंच। मंदिर अजून एकदम चांगलंय। तर गाडी तिथं लावलं असं सरळ वरायचं, इथून असं वर आलं की इथं लगेच गडाव तुम्ही असा नेता, इथून गड चालू होतं। इथं शिवाई देवीचं मंदिर आहे पण पुढं तर तुम्ही बघू शकता हे छोटे छोटे केव्ज आहे। इथं एक गणपतीचं मंदिर आहे केव्जमध्ये, ते बघायला आला होता मी। इथं काहीतरी लिहिलं आहे ते बघूया, केव बघू शकता कसं भारी भारी आहे। अमृत गेला पहिला तिथं, ॲक्च्युली रूम असू पण शकतं तिथं, नाही ना काय। हे आत्ता भरलं गेलं, नाहीतरी तटबंदी खूप मोठी होती, इथपर्यंत तटबंदी होती, या वरचं आत्ता केलं। अमृत तटबंदी इथपर्यंत होती, आत्ता ते वर केलं। बघू शकता तुम्ही छोटे छोटे केव्स कसे आहेत। ते रूम बघू शकता तुम्ही दगडात कशी आहे। इथं थोडं पाण्याचं टाकलंय, कसलंच पाणी पिणी पहिलं असं। इथं जे पारकरी असतील त्यांना पाण्याची सोय उत्तम असते त्यांची। तर मी म्हणलो होतो ना इथं केव्समध्ये एक गणपती मंदिर आहे, जुन्या पायऱ्या मंदिर आहे। चला जाऊया, बघू शकता वरती कशी अशी रूम बनवलेली आहे, आणि इथंच आपले गणपती बाप्पा आहेत। तो मित्रांनो तुम्हाला एकच सांगेल, गड किल्ल्यांची करू नका हानी, शिवनेरी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी। भाऊ